17व्या शतकात महाराष्ट्रभूमीत होऊन गेलेले समर्थ रामदास हे ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम या संत परंपरेत आपल्या वेगळेपणाने उठून दिसतात. इतर संत प्रामुख्याने निवृत्तीमार्गी असलेले आपल्याला दिसून येते, तर समर्थ मुळात एकांतप्रिय आणि निवृत्तीमार्गे रामभक्तीत रमणारे असले तरी त्यांनी तत्कालीन मरगळलेल्या समाजाला प्रवृत्तीपर प्रपंचाचे अधिष्ठान दिले, समाजात चैतन्य निर्माण केले, निर्भयता आणली. समाजाच्या सर्व थरातील आबालवृद्धांना आपले मानून त्यांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक अशा विविध पातळ्यांवर नेमक्या आणि सोप्या पण मार्मिक भाषेत मार्गदर्शन केले. इतकंच नव्हे तर त्याही पुढे जाऊन ते प्रत्यक्षात आचरणात कसे आणावे हेही शिकवण्याचा उद्योग केला. त्याचाच एक भाग म्हणून सर्वात महत्त्वाच्या अशा दासबोध या त्यांच्या ग्रंथनिर्मितीकडे पाहता येईल. या ग्रंथाचे साहित्यमूल्यही आगळे आहे आणि मोठे आहे. दासबोध हा परिपूर्ण जीवनस्पर्शी ग्रंथ असून त्यामध्ये अंतर्भाव असलेल्या विविधांगी विषयांचा आवाकाही फार मोठा आहे. थोडक्यात सांगायचे म्हणजे प्रपंच परमार्थ या दोन्हींचा सुयोग्य समन्वय, संतुलन हा दासबोधाचा आत्मा आहे. जीवन यशस्वी करण्यासाठी अतिशय मोलाचे मार्गदर्शन समर्थांनी यात केले आहे. ते म्हणतात, संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय. म्हणजे जीवन सार्थ होण्यासाठी जीवनात चोखपणे वागावे, असे वागणे हाच विचार व विवेक असतो. आता प्रत्येक व्यक्तीला जीवनात चरितार्थासाठी काहीतरी उद्योग करणे आवश्यक असते. मग तो उद्योग म्हणजे शेती, नोकरी, व्यापार, दुकानदारी असो अथवा अंगमेहनतीची कामे असोत. अर्थार्जनासाठी कराव्या लागणाऱ्या विविध स्वरूपांच्या कार्याला व्यवसाय ही सर्वसमावेशक संज्ञा वापरली जाते. म्हणजेच व्यवस्थापन हे मानवी समूहाशी, मानवी कृतीशी निगडीत असणारे शास्त्र आहे. तसेच इतरांना बरोबर घेऊन त्यांना कार्याला उद्युक्त, प्रोत्साहित, कार्यप्रवण करून त्यांच्याकडून योग्य प्रकारे काम करून घेण्याची हातोटी आहे, कला आहे. म्हणूनच सर्व व्यवस्थापकीय गोष्टींचा केंद्रबिंदू मानव आणि मानव व्यवहार हाच असतो. मानवी संस्कृतीच्या विकासाच्या प्राचीन काळापासून व्यवस्थापन ही संकल्पना अस्तित्वात आहे. अर्थात स्थळकाळानुसार तिच्यात बदल होत जाणे क्रमप्राप्त आणि स्वाभाविकही आहे. योजकच तत्र दुर्लभः किंवा योगः कर्मसु कौशलम ही प्राचीन काळातील संस्कृत भाषेतील सारभूत सूत्रे. तसेच व्यक्ती आणि समष्टी ही संकल्पना व्यवस्थापन संकल्पनेशी निगडीत आहे. सामान्य वकुबाची माणसे नोकरी चाकरीसारखी दिल्या वेळेची आणि केलेल्या कामाची धनी असतात, कारण त्यांच्या बुद्धीचा, प्रयत्नांचा, उत्कटतेचा आणि आकांक्षांचा परिघही मर्यादित असतो. हे झाले चाकोरीतील बहुसंख्यांचे. परंतु काही माणसांना अशा चाकोरीत स्वारस्य वाटत नाही. त्यांच्या आकांक्षा व्यापक असतात आणि महत्वाकांक्षा जबर असतात. त्यांना स्वयंप्रेरणेतून सृजनतेचे वेड असते. यत्न, प्रयत्न, चातुर्य, उत्कटता, हुशारी, धूर्तता, शहाणपण, नैपुण्य, युक्ती लढविण्याची शक्कल, समयसूचकता, हजरजबाबीपणा, दूरदर्शित्व, मर्मग्राही, संधानी अशा उत्तमोत्तम गुणांचा समावेश समर्थांच्या उत्तम पुरुष लक्षणात होतो. आणि असे विविध पैलू असणारी विलोभनीय गुणसंपदा म्हणजे उद्योजकता अशी सर्वसाधारणपणे व्यापक व्याख्या करता येईल. या गुणांबरोबरच आपल्या कल्पनांचा सातत्याने पाठपुरावा करणारी व्यक्तीच यशस्वी उद्योजक बनू शकते. कारण उद्योजक स्वनिर्मिती करीत असतो आणि कोणतेही कार्य तडीला नेण्यासाठी 5% इन्स्पिरेशन आणि 95% पर्स्पिरेशन या सर्वमान्य तत्वाचे त्याला आकलन असते आणि ते आचरणात आणण्याचा मनोनिग्रहही असतो. म्हणजेच उद्योग आणि प्रयत्नवाद यांचं अतूट नातं आहे. यत्न म्हणजे उद्योग, श्रम म्हणजे प्रकर्षाने केलेले प्रयत्न, सततची खटपट. उद्योग आणि प्रयत्नवाद याचा अर्थ दैव, प्रारब्ध या गोष्टींवर नव्हे तर प्रयत्नानेच यश मिळत असते आणि याचा हिरिरीने केलेला पुरस्कार. केल्याने होता आहे रे, आधी केलेची पाहिजे, यत्न तो देव जाणावा. किंवा कष्टे विण फळ नाही, कष्टे विण राज्य नाही, केल्या विण होत नाही साध्यजनी यासारखी अनेक प्रेरक समर्थ वचने प्रभावी आहेत. साक्षेप म्हणजे व्याप, खटाटोप, सततचा मोठ्या प्रयत्नांचा द्योतक या अर्थाने हा शब्दही दासबोधात अनेकदा आला आहे.
सावधपणा, साक्षेप, ज्ञान आणि उत्कटता या उत्तमोत्तम गुणांचा अंतर्भाव असलेला समर्थांचा पुरुषार्थी प्रयत्नवाद मोठा जाज्वल्य आहे. उत्कट या विशेषणाचा अर्थ जोरदार, विशेष असा आहे आणि उत्कटता म्हणजे एखादी कृती, विचार अत्यंत जोमाने, त्वरेने, तातडीने, अंतरीच्या उमाळ्याने करणे. मग तो अभ्यास, ध्येय, अंगीकृत कार्य, उद्योग यापैकी काहीही असो. म्हणूनच समर्थ म्हणतात, उत्कट भव्यतेची घ्यावे, मिळमिळीत अवघेची टाकावे. अंगी उत्कटता असणारा माणूस चालढकल, दिरंगाई, कामचोरपणा, निरुत्साह स्वप्नातही मनात आणणार नाही. उलट उत्साह, उन्मेष, अंतस्फूर्ती ही उत्कटतेमध्ये समाविष्ट होणारी वैशिष्ट्ये म्हणून सांगता येतील. ज्याप्रमाणे प्रयत्न आणि उद्योग यांचं अतूट नातं आहे, तसेच व्यवसाय आणि व्यवस्थापन यांनाही एकमेकांपासून विभक्त करता येणार नाही. स्वतःपासून कुटुंब, परिवार, गृहनिर्माण संस्था, वित्त संस्था, शिक्षण संस्था ते राजकीय क्षेत्रात निवडणुका लढविण्याचे आणि जिंकण्याचे हुकमी साधन म्हणून व्यवस्थापन कुशलतेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. नेतृत्व गुण, चिकाटी, सावधानता आणि सुसंवाद साधण्याचे गुण व्यवस्थापकाच्या अंगी आवश्यक असतात. समर्थ म्हणतात, आचार विचारे विण, जे जे करणे तो तो सीण, धूर्त आणि विचक्षण तेची शोधावे. पुढे ते म्हणतात, ज्याचा ज्याचा जो व्यापार, तेथे असावे खबरदार, दुश्चितपणे तरी पोर वेढा लावी. प्रत्येक माणसाने स्वतःच्या उद्योग व्यवसायात संपूर्ण खबरदारीने वागावे. त्याकडे दुर्लक्ष झाल्यास प्रसंगी लहान पोरही फसवू शकेल. नोकराचाकरांवर काम सोपवून आपण व्यवसायाच्या जागी अनियमितपणे जाणे, ढिलेपणाने वागणे अशा कारण परंपरेतून ऊर्जितावस्थेत चालणारे लहान मोठे उद्योगधंदे डबघाईला आल्याची उदाहरणे कमी नाहीत. विश्वासार्ह नसलेल्या व्यक्तीशी भागीदारीत उभारलेले उद्योग तर बहुंशी अशानेच बुडतात. समर्थ म्हणतात, या कारणे सावधान, सदा एकाग्र असावे मन, तरी मग जेविता भोजन गोड वाटे. म्हणून माणसाने व्यवसायात कंटाळा, आळस न करता उचितपणे कार्य करणे जरुरीचे आहे. नाहीतर ते म्हणतात, दुश्चित आळसाची रोकडी प्रचिती पहा. सावधानतेप्रमाणेच व्यवस्थापन शास्त्रात वेळेचे नियोजन आणि नियंत्रण हेही तितकेच महत्त्वाचे आहे. ऐक सदैवपणाचे लक्षण, रिकामा जाऊ ने दी एक क्षण, प्रपंच व्यवसायाचे ज्ञान बरे पाहे. या ओवीत समर्थांनी तोच बीज विचार त्या काळीच सांगून ठेवला आहे. घडीने घडी सार्थकाची करावी ही समर्थांची सर्वांना, सर्व काळी, सर्व बाबतीत उपयोगी पडणारी शाश्वत शिकवण आहे. ते म्हणतात, परणाळी पाहून उचले, जीवसृष्टी विवेके चाले, आणि पुरुष होऊन भ्रमले, त्यासी काय म्हणावे. झाडाच्या पानावरील आळीसुद्धा संभाव्य धोका लक्षात घेऊन पुढचा पाय टाकते. इतका साधा विचार बुद्धिमान मानवाला का जमू नये याचे समर्थांना मोठे आश्चर्य वाटते. म्हणून ते म्हणतात, ऐकल्या विण कळले, शिकविल्या विण शहाणपण आले, देखिले ना ऐकले भूमंडळी. हे समजून घेऊन माणसाने जाणत्यांकडून सतत ऐकत, शिकत शहाणपण अंगी बाणवले पाहिजे. म्हणून ते मार्गदर्शन करतात की, म्हणून दीर्घ सूचनेचे लोक, त्यांचा पहावा विवेक, लोकांकरिता लोक शहाणे होती. एकाने दुसऱ्यापासून शिकून शहाणे व्हावे हीच तर जगाची खरी रीत आहे. याशिवाय कोणत्या प्रकारचा उद्योग करू नये याविषयी समर्थांनी दासबोधात सांगितले आहे. फलश्रुती विण प्रयोग, ज्ञाने विणा नुसता योग, उगाच शरीरे भोगीजे भोग, या नाव भ्रम. ज्या उद्योगाच्या प्रयोगाचे फळ माहिती नाही, त्या प्रयोगाची नीट माहिती, ज्ञान प्राप्त केल्याशिवाय करायला जाणे म्हणजे शरीराचे सुखसोहळे भोगण्याच्या काल्पनिक भ्रमात पडणे होते, ते वाया जाते. स्वयंनिर्भरतेच्या दृष्टीने पुढील ओवी फार महत्त्वाची आहे. जो दुसऱ्यावरी विश्वासला, त्याचा कार्यभाग बुडाला, जो आपणची कष्टत गेला, तोची भला. सुसंवाद हा तर आधुनिक व्यवस्थापनाचा पाया आहे आणि समर्थांच्या विचारसरणीत संवाद, सुसंवादाला अतिशय महत्त्व आहे. हे सातत्याने जाणवल्याशिवाय राहत नाही. अतिवाद करो नये, तोंडाळासी भांडो नये, जीवलगास खेदू नये, सभेमध्ये लाजो नये, बाष्कळपणे बोलो नये, अशा प्रकारच्या अनेक ओव्या आपल्याला दासबोधात पाहायला मिळतात. आणि शेवटी राखावी बहुतांची अंतरे,
भाग्य येते तदनंतरे. म्हणजे अनेक लोकांचे अंतःकरण ओळखले आणि सांभाळता आले तर अशा विचारी, विवेकी आणि संयमी माणसाचीच कालांतराने भरभराट होते. भाग्य त्याच्या वाट्याला येते आणि त्याला उपभोगण्यास मिळते. हा यशस्वी व्यवस्थापनाचा सार्वकालीन मूलमंत्र आहे असे म्हणायला हरकत नाही. असे हे दासबोधातील व्यवस्थापन विषयासंबंधीचे वेचक विचारधन. खरं तर दासबोधातील व्यवस्थापनशास्त्र हा एक स्वतंत्र ग्रंथाचा विषय व्हावा इतक्या विस्ताराने आणि चौफेर मार्मिकतेने हा विषय दासबोधात हाताळलेला आहे असे म्हणणे अतिशयोक्तीचे ठरणार नाही.